गुड आंबा. ह्या आंब्याला म्हणजे ह्या आंबानं त्याला नाही का किसून टाकलं, छान किसून हे चांगलं वारू दिलं त्यांचा आंब्याचा किस. आता आपण याच्यात पाणी टाकून थोडा मान नाही का शिजू देऊ आंबे चांगले. हे छान शिजू द्यायचं आणि त्याच्यात गूळ हे छान पाणी टाकून शिजू टाकलं. आंब्याचा किस हो हे छान आपण आता असं पिरून टाकू. छान किस नरम झाला, मोकळा झाला. आपण हे असं किस काढून टाकू. नरम झालं छान किस. हे पाण्यात भिजू टाकला, हा छान मोकळा झाला. आपण थोडं आंब्याचं हे भाजून टाकू छान. काय ना किसून भाजून टाकू छान. भाजलं तर नाही का चांगलं असं चिकट बी नाही आहे, चांगलं असं फुलं होते. किस भाजून टाकू छान. आंब्याच्या किसाचं सांग ना थोडं. आंब्याचा किस छान भाजून टाकायचा ह्या तेलामध्ये. तेलात भाजल्यानं कसं मग चिकट बी नाही होत, गुळामध्ये चिकट नाही होत, त्याच्यासाठी भाजून टाकायचं. ओल्या आंब्याचा होते, पण ओल्या आंब्याचा असं सर्व हे होऊन जाते. जेवढा लागतं तेवढं. थोडा गॅस कमी करू आणि किंचित मीठ टाकायचं. जास्त करून थोडं मीठ टाकायचं. आता आपण गॅस बंद करू. चला, आणि याला म्हणतात गुड आंबा. आपण किती बी दिवस ठेवू शकतो याला. पोळ्यासोबत बी खाऊ शकतो, कधी आपण उन्हातून आलं तरी खाऊ शकतो. छान थंड